नमस्कार, मी अक्षय नेरुरकर, मालवणी विरान बाजारमध्ये आपलं स्वागत आहे। मंडळी, आम्ही आज संकष्टी आहे, त्याच्यामुळे सकाळी आम्ही आमच्या गणेश मंदिरामध्ये गेलेलो आणि आता माझ्यासोबत गिरीश आणि दयू आहे। तर आम्ही आता कोळीला जातो आहे, कोळी गणेश मंदिर येथे जातो आहे, आडवलीमधून जातो आहे। आता आम्ही बेळणा चेकपोस्टच्या इथून लेफ्ट मारणार आहोत, तिथून श्रावण आडवली मार्गे आम्ही कोळीला जाणार आहोत। आता आम्ही बेळणा ब्रिजवर आहोत आम्ही, आणि इथे छान पाणी आलं आहे बघा, मस्त पाणी आहे इकडे। या ब्रिजवरून आपल्याला दिसतंय सगळीकडे पाणीच पाणी आहे। तर मंडळी, इथून आता आम्ही जाणार आहोत कोळ गणेश मंदिरला। हे साटम महाराजांचं जन्मस्थान आहे इथे, त्यामुळे छोटंसं इथे मंदिर बांधलेलं आहे आणि पुढे आपल्याला गणेश मंदिर दिसतंय। पुढे मंदिर हल्लीच नवीन केलं आहे, मंदिर जुनं मंदिर होतं पण ते आता नवीन पद्धतीमध्ये केलं आहे। छान मंदिर आहे, सुंदर अशा प्रकारे मंदिर बांधलेलं आहे। नवीनच मंदिर बांधलं आहे, गेल्या वर्षी बहुतेक देवळाचं काम पूर्ण झालं आहे, या मंदिराचं काम। आपल्याला बाहेरूनच मंदिर बघावं लागेल, कारण आतमध्ये फोटो काढण्याची परमिशन नाही आहे, त्यामुळे मी आतमध्ये कॅमेरा माझा बंद ठेवणार आहे। तर गणपती मंदिर हे इथे आहे आणि हे साटम महाराजांचं मंदिर आहे। आम्ही आता गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं। पांदिवडा ब्रिजवरून आम्ही घरी जाणार आहोत। पांदिवडा ब्रिजवर आलो आहे आणि आता आम्ही इथून मसुरा मार्गे आम्ही वेरली मार्गे मस्जिदच्या मार्गे विरण, असा आमचा प्रवास आता पूर्ण होणार आहे। नदीचं पाणी बघतायत।
हे मार्गाची तड गणेश मंदिर आहे आपल्याला दिसतंय ते समोर. गणपती बाप्पा मोरया. तर आता आम्ही घरी आलो आहे. आमच्या सगळीकडे फिरून मस्तपैकी कोळीच्या गणपती मंदिराचं दर्शन घेऊन आम्ही आता घरी आलो आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.